हात घाल. चल चल पटकन. फिराक गेले जायचं. पडली काय रे कोणाच्या टकलेर. काय ना होळी ना आली बघू दरवर्षी तीच झाली यंदा मोठी झाली होती. गण्यापासून बघ होय पासा छोटीशी आहे. दोरी आधी थोडे वारा वरते अडकायची नाही मग त्या मानग्या. इथपर्यंत प्रवास कसा होता. चांगला होता. मजेशीर व्यवहार. दिसता ना बोला नको काय.